नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद म्हासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो। आज आपण आपल्या पंचकृषीतील प्रगतशील शेतकरी श्री सुरेश भाऊ खंडाईत यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची 25-72 बघत आहोत। तर या व्हेरायटीबद्दल आपण माहिती सुरेश भाऊकडून जाणून घेऊया। नमस्कार दादा। नमस्कार। तुमचं नाव? सुरेश खंडाईत। गाव? जिल्हा नागपूर। तुमचा मोबाईल नंबर? 9359206483। तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हरायटी लावली? 25-72। कधी लागवड केली? 10-13 ऑगस्टच्या दरम्यानची लागवड आहे। 10-13 ऑगस्टच्या दरम्यानची लागवड आहे। म्हणजे आज या व्हरायटीला जवळजवळ 2 महिने होत आहेत? 2 महिने जास्त झाले ना। ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर जवळपास 4 महिने झाले। हा, 4 महिने झाले, सॉरी 4 महिने झालेले आहे त्या लागवडीला। आणि माल कमीत कमी कसा माल पकडला एका झाडावर? ते तर माल तर सुंदर आहे, जवळपास 2 किलोच्या जवळपास तोड आहे। हा हा हा। आणि याच्या अगोदर 3 तोडणी झाली आहे। याच्या अगोदर तुम्ही 3 हिरवीच्या तोडण्या केल्या आहेत आणि 2 किलो+ माल आहे आणि मालाने असे झाड पूर्ण खाली असे लोटलेले आहेत। एकदा तुम्ही थोडेसे खालचे झाडं पण दाखवा आमच्या शेतकरी बांधवांना। बघा शेतकरी बंधूंनो, मालांनी असे झाड पूर्ण खाली असे लोटून गेलेले आहेत। बघा, मग कुठलंही झाड घ्या, तुम्ही म्हणाल का बा सिलेक्टेड झाड घेतले आहे, कुठलंही झाड घ्या, असं कोणत्याही रो मधलं घ्या तुम्ही झाड। या मिरचीला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्यात, मग नामधारीची ते कुठलीही जात घ्या तुम्ही। 25-72 घ्या, 21-32 घ्या, 28 घ्या, बघा शेतकरी बंधूंना। तुम्ही किती एकरामध्ये लागवड केली या व्हरायटीची? 9 एकरामध्ये मौद्या भागामध्ये खंडाई साहेबांनी लागवड केलेली आहे आणि हा यांचा भाग पूर्ण लाल हिरव्या मिरचीचा बेल्ट म्हणून प्रसिद्ध आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये। तरी पण यांनी असा धाडसी निर्णय घेतला आणि या निर्णयात एकदम सक्सेस झाले। यावर्षी लाल मिरचीला नागपूर मंडीत हल्ली 20,000 रुपये प्रति क्विंटल असा बाजार भाव पण सुरू आहे। बघा सुरेश भाऊ खंडाईत यांचा अप्रतिम असा प्लॉट। म्हणजे त्या झाडाला माल सहन होत नाही इतका माल पकडलेला आहे। बघा शेतकरी बंधूंनो, धन्यवाद खंडाईत साहेब।